तुमच्यापैकी किती जणांना माहिती आहे की नाही माहिती नाही, पण झाडं आपल्याशी बोलतात. इफ यू डोंट नो, हे सायंटिफिकली प्रूव्हन. काल रात्री जे व्हिडिओ एडिट करायला बसलो ते सकाळी 5 वाजता झोपलो आणि फक्त 4 तासात झोप लागली. 10 वाजता उठलो पण. आणि काल रात्री बॉस व्हिडिओ एडिट करताना जी माझी हालत खराब झाली. ॲक्च्युली खूप दिवसानंतर मी मोठं ब्लॉग एडिट करतो त्यामुळे माझी हालत बेकार झाली. सर्दी आणि बॉडी पेन एकदम जाम झालो. सकाळी व्हिडिओ जेव्हा अपलोड केला तेव्हा बघितलं 5 वाजले. मग फटफट सगळं संपवलं, बंद केलं आणि झोपलो. आता सकाळचे वाजले 10. वेलकम बॅक टू चॅनल एव्हरीवन. ऑफ यू गाईज एन्जॉय युअर लाईफ विथ फिट अँड फाईन. फ्रेश होतो, भेटतो. अँड ॲज यू नो, तुम्हाला माहिती आहे दिस इज माय बुर्ज खलिफा, म्हणजे माझी बाल्कनी. आणि बाल्कनी म्हटलं की थोडाफार गार्डनिंगचं प्रमाण आहे येतच. तर माझ्या डोक्यामध्ये पण भरपूर सारी अशी आयडिया आहे की मला बाल्कनीमध्ये हे हवं आहे, मला बाल्कनीमध्ये तेव्हा आहे. भरपूर मला असं काही करायचं, जसं काही इथे एक स्टँड बनवायचं आहे ऑड इव्हनमध्ये आणि ह्याच्यामध्ये मला कुंड्या ठेवायचे, प्लांटेशन करायचं आहे. इथे मला एक शोपीस लावायचं ह्या साईडच्या वॉलला, तसंच ह्या साईडच्या वॉलला मला पूर्ण मिरर लावायचं आणि एक छोटीशी जिम, ओपन जिम टाईप वगैरे करायचं. तर असे भरपूर काही आयडिया आहेत, पण कुठून सुरुवात करू, काय करू, मला काही सुचत नाही आहे. तर शेवटी काल जाऊन मी ही 2 झाडं आणली. कशात काही नाही तर ॲटलिस्ट 1 ते 2 झाडांपासून तरी सुरुवात करू, म्हणजे मला आयडिया येईल की नाही बाबा इथे मला हे झाड हवं, इथे मला ते झाड हवं. मग मी फ्युचरमध्ये नेक्स्ट टाईम जसे झाडं घेत जाईन तशी मला माझ्या डोक्यामध्ये आयडिया क्लिअर असणार की नाही माझ्याकडे हे झाड क्लिअर आहे, माझ्याकडे हे झाडाची एवढी साईज आहे, आता त्याच्या व्यतिरिक्त मग दुसरं झाड हवं आणि मला त्याची साईज तेवढी हवी. सो इथे मला जेव्हा मी स्टँड बनवेन तेव्हा मला ते प्रॉपर इझी जाईल अरेंज करायला. सो झाडं, प्लांटेशन महत्त्वाचं. ही तुळस आहे जी जाणार ही काळ्या मातीमध्ये आणि हे एक शोचं झाड आहे ते जाणार ह्या मातीमध्ये. पण आता हे ह्याच्यामध्ये टाकण्यासाठी मला त्याच्यामध्ये माती टाकावी लागणार. तर माती इथे सगळी पडणार त्याआधी मला लागणार न्यूजपेपरवर ते सर्व मी खाली करून मग करतो. ह्या पिशवीमध्ये खडी आहेत जी एकदम छोट्या प्रकारची जो रस्त्याच्या कामासाठी वापरतात, ही अशी खडी आहे. तर ही खडी कशासाठी वापरणार हे मी तुम्हाला नंतर सांगतो. त्याची एक टेक्निक आहे जी मी माझ्या स्वतःने डोक्याने लावलेली आहे. होपफुली ती तुम्हाला आवडेल. पण आधी आपण तुळस लावून घेऊ, पण त्यासाठी लागणार थोडंसं पाणी घेऊ. आणलं पाणी आणि खराब नॅपकिन हात वगैरे पुसायला आणि एक बॉटल, एक कीटकनाशक. जर जेव्हा कधी असं वाटलं की झाडांची पानं खराब होत आहेत किंवा कीड लागले तेव्हा हे फक्त 1 लिटर पाण्यामध्ये एवढं मिसळायचं आणि फक्त असं स्प्रे करायचं. पाण्यांना मुळांना घालायचं नाही, फक्त झाडांच्या पानांवर स्प्रे करायचं. तर त्यासाठी 1 रुपया. आता ह्याच्यामध्ये खाली थोडीशी तिखट टाकूया जी मी आणलेली, कारण काय ह्याच्या खालच्या साईडला भरपूर मोठमोठे होल आहेत. तर ह्याच्यातून माती वगैरे पाणी टाकल्याच्यानंतर वाहून जायची शक्यता आहे. तर त्यामुळे मग ह्याच्यामध्ये ही खडी टाकणार आहे की जेणेकरून ही माती वाहून जाऊ नये. पण असं नको व्हायला की हे खडी पडते त्याच्यातून बाय द वे. ही काळी माती तुम्हाला सिटीमध्ये किंवा असं कुठल्याही नर्सरीमध्ये भेटणार नाही, कारण ही मी शेतातून खास आणलेली आहे तुळस लावण्यासाठी. शेतातली काळी माती तुळशीसाठी बेस्ट आहे. लाल मातीमध्ये जगेल की नाही माहिती नाही मोठ्या झाल्याच्यानंतर, पण शेतातल्या काळी मातीमध्ये तर बाबा तुळस काय कुठलीही गोष्ट होती. आणि लक्षात ठेवा, झाड लावताना कुठलंही झाड लावाल तेव्हा फक्त ती बाहेरची प्लॅस्टिक पिशवी ही फाडायची आणि मग ती माती जी आहे माती सगळं तसं ठेवायचं. रोप उपटून तसं लावलं तर कधीच जगणार नाही. 20% ते 15% फक्त चान्सेस आहेत तसं झाडं जगायची, नाहीतर अजिबात जगत नाही. त्यामुळे त्यांना त्यांची मुळं त्यांच्या त्या मातीतून जाऊ द्या. आपल्याला बाबा गार्डनिंग भरपूर आवडते. गार्डनिंगमध्ये झाडं जी असतात ती आपली जीव की प्राण असते, एवढं मला ते जाम आवडतं. म्हणजे
गार्डनमधल्या झाडांना जरी काय झालं तरी मला असं वाटतं की आपल्या जवळच्या व्यक्तीला काय झालं आहे काय, ते झाड नाही जगत आहे किंवा त्याला पाणी नाही मिळत आहे. तर एकदम असं इवन ही जी रस्त्यावरची झाडं असतात जी कॉर्पोरेशनची लोक पावसाळ्याच्या दरम्यान कापतात, तेव्हा पण कापल्याच्या नंतर इतकं मनाला वाईट वाटतं ना यार. कारण ते झाडं जेव्हा असतं तेव्हा भरपूर सावली असतं, भरपूर शांत गार वारा मिळत असतो. पण अचानक एकाएकी सगळी झाडं कापल्यानंतर तो जो भकासपणा किंवा उदासपणा वाटतो ना, तो मनाला कुठे ना कुठेतरी लागत असतो. आता मस्त का बरोबर बघूया. येस, एक्झॅक्टली बेबी, यू आर एक्झॅक्टली. बोलने का तू थोड़ी देर के लिए साइड में हो जा, अभी अपन उसको देखते हैं, अभी इसको. आता हे जे झाड आहे ना, मला खूप दिवसापासून इच्छा होती माझ्या घरामध्ये मला हे असं झाड हवं आहे. पण आता हे झाड तर आणलेलं आहे, पण आता ही जुन्या कुंडीतली जी सगळी पाला पाचोळा आहे हा टाकून द्यायला पाहिजे मला. हमारी काटे काट्याने काटा काढायचा असतो. कशाने? काट्याने काटा काढायचा असतो. ही मन आहे ती उगाच नाही आहे. कारण जेव्हा पायात काटा रुततो तेव्हा काढायला त्याला काटाच लागतो. बरोबर आहे. काट्याने काटा काढायचा असतो. एक सायकोलॉजिकल गोष्ट आहे ती इतर लोकांना पटकन नाही करणार. जे खूप स्मार्ट आहेत त्यांना लवकर कळेल काय बोलण्यामागचं तात्पर्य. आपण फटाफट पण करू शकतो, पण काय ना मला बाल्कनी घाण नाही करायची. बाल्कनी घाण झाली की मग सगळं पाण्याने धुवा, सगळं ते सांडणार इकडे तिकडे. त्यापेक्षा मस्त आहे की आपण प्रेमाने, आपल्याला काही घाई नाही, आपल्याला कुठे लढायला जायचं नाही. ह्या कुंडीमध्ये आधी होती वेल, ठीक आहे. ह्या वेलीला हे अशा प्रकारचं काहीतरी हे टाकून, माती टाकून ह्याच्यात लावलेलं. आता त्याची मुळं वाढायला पाहिजे. तर त्याची मुळं वाढणार कशी? तिला पटपट गुरु पाहिजे. आणि तुम्ही असं तिच्यावर चालढकल केलं तर नंतर कशी ती वाढणार? ह्याच्यातली सगळी झाली आता माती काढून आता पुन्हा माती टाकतोय, लेवल करतोय. त्याच्यापैकी किती जणांना माहिती आहे की नाही माहिती नाही, पण झाडं आपल्याशी बोलतात. मान्य आहे त्यांच्यातून आवाज येत नाही, हात पाय त्यांना काही नाही, पण तरीसुद्धा आपल्या भावना त्यांना कळतात. आपण कोणत्या प्रकारे त्यांना टच करतोय, त्यांना जेव्हा पाणी घालत असतो तेव्हा त्यांच्याकडे कोणत्या मनाच्या उद्देशाने पाणी घालतो हे सगळं झाडांना माहिती असतं. इफ यू डोंट नो, हे सायंटिफिकली प्रूव्हन. त्यामुळे जगामध्ये दोन गोष्टी आपले मित्र नेहमी आणि कायमसाठी राहू शकतात. पहिलं म्हणजे झाड, दुसरं म्हणजे डॉग ज्याच्याकडे आहे ना बॉस, तो आयुष्यामध्ये किती दुःखी असला तरी फक्त एकदा त्या डॉगने त्याला फक्त प्रेमाचा हक दिला ना, सगळ्या जगातले तो टेन्शन विसरून जातो. त्यामुळे डॉग असणं हे आजही स्वप्न आहे. आता मेन ह्या गोष्टीची आवश्यकता आहे जी मी एवढे दिवस शोधत होतो. ती तुम्ही बोलाल स्वप्नील ही कशासाठी? तर कसं आहे, आपण झाडांना पाणी घालतो, पाणी घातल्यानंतर ते पाणी खाली जातं आणि माती बसली जाते. थोड्या वेळाने काय होतं की पाणी आतमध्ये जातं आणि वरची माती सुकते, मग ती कडक होते आणि मग त्याच्यातून मग उन्हाने किंवा धुराने ती उडून जाते. तर ती होऊ नये, खालची माती तशीच थंड राहावी आणि गारवा कायम राहावा म्हणून हे दगड टाकायची. आता पूर्वीची सगळी घरं जी होती दगडांची होती. सगळ्यांना माहिती आहे की दगडाची घरं का असतात? ते एक्झॅक्ट अपोजिट रिॲक्शन करतात. जेव्हा बाहेर उष्णता असेल तेव्हा ते आतमध्ये थंडावा निर्माण करतात, जेव्हा बाहेर थंडावा असेल तेव्हा आतमध्ये उबदारपणा निर्माण करतात. त्याच्याने काय होतं, जी माती आहे तिचं टेम्परेचर मेंटेन राहील आणि दिसायला पण हे छान दिसतं, सुंदर दिसतं. जेव्हा पूर्ण होईल तेव्हा मी तुम्हाला दाखवेन. आणि कधी कधी काय होतं, आपण जेव्हा मगने पाणी घालतो, जगने जेव्हा पाणी घालतो तेव्हा ते प्रेशर डायरेक्ट एका ठिकाणी पडतं. मग त्यामुळे तिथली खालची जी माती असते ती तिथून निघून इतर ठिकाणी पसरते आणि मग तिथले खालचे जे मूळ असतात ते ओपन होतात. मग त्याच्यावर डायरेक्ट सूर्याची किरण किंवा सूर्याचं उजेड पडून मग ती मरू शकतं. मग ते एक कारण असू शकतं झाडं मारायचं. तर त्यामुळे ते एक मेंटेन ठेवायचं. ते पण एक कारण आहे की त्याच्यामुळे ही मी खडी टाकतो की ती डायरेक्ट लागू नये झाडाला, झाड मरू.
तुम्ही बोलाल की स्वप्नील तू हे लॉजिक कुठून वापरलं किंवा तुला हे कोणी सांगितलं की दगडी अशी टाकायची असतात ज्याच्याकडून मारतात. देखो बॉस, मी कुठेही वाचलं नाही किंवा मी कुठेही पाहिलं नाही. जस्ट हे मी एक प्रॅक्टिकली विचार केला आणि मग त्याच्यावरतून मला कळलं की हे असं होऊ शकतं. त्यामुळे मी ट्राय करतो. जरी माझ्याकडून रॉंग होत असेल तर मला तसं सांगू शकता तुम्ही कमेंटमध्ये. जर माझ्याकडून हे रॉंग होत असेल तर मी हे काढेन आणि जर योग्य असेल तर मग तुम्ही पण फॉलो करा. पण रॉंग असेल तर फॉलो नका करू, कारण शेवटी एकाकडून चुकी झाली तर चालेल, सगळ्यांकडून ती चुकी झाली तर मग सो बस असंच होतं आजचा माझा साधा सिम्पल स्वीट अँड शॉर्ट ब्लॉग. तुम्हाला कसं वाटलं मला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि तुमच्या बाल्कनीमध्ये कोणते कोणते झाडं ती पण मला सांगा. म्हणजे मला तसा विचार करा की ती माझ्या बाल्कनीमध्ये बसू शकतील की नाही बसू शकत. सो भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, विथ टेक केअर अँड लिव्ह युअर ड्रीम्स माय हॅपी फ्रेंड्स. बाय बाय, हॅपी व्हॅलेंटाईन्स डे. प्रेम करा झाडांवर आणि प्राण्यांवर.